नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईल मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आजच्या या व्हिडिओमध्ये परफेक्ट डोशाचं बॅटर कसं तयार करायचं आणि त्यापासून क्रिस्पी आणि क्रंची डोसा कसा बनवायचा हे आपण पाहणार आहोत। डोसे बनवण्यासाठी इथे मी अशा प्रकारचा जाड तांदूळ घेतला आहे। हा मी 3 वाट्या घेणार आहे। इथे 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे, म्हणजे 3 वाट्या तांदूळासाठी 1 वाटी उडीद डाळ असं प्रमाण आपण घेणार आहोत आणि पाव चमचा मेथी दाणे घेतले आहेत। इथे मी हे 3 वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घातले आहेत। या सोबतच हे मेथीचे दाणे पण भिजत घातले आहेत आणि या इथे मी उडीद डाळ सुद्धा स्वच्छ धुवून भिजत घातली आहे। आपल्याला हे डाळ आणि तांदूळ 5 ते 6 तास भिजवून घ्यायचे आहे। 6 तासांनंतर आता आपले डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी छान भिजून तयार झालेले आहेत। आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे तांदूळ आणि थोडी डाळ काढून घेऊया। आपल्याला हे डाळ आणि तांदूळ एकत्रच वाटून घ्यायचे आहे, त्यामुळे हे बारीक वाटायला सोपे जाते। आता यामध्ये थोडे पाणी घालूया आणि वाटून घेऊया। इथे मी अशा प्रकारे हे बॅटर बारीक वाटून घेतलेलं आहे। अशा प्रकारच्या एका मोठ्या टोपामध्ये मी हे डोशाचं बॅटर काढून घेतलंय। बॅटर ठेवण्यासाठी आपण बॅटरच्या प्रमाणापेक्षा थोडं मोठं भांडं वापरावं, कारण हे डोशाचं पीठ फर्मेंट झाल्यानंतर फुगून वरती येतं आणि भांडं जर छोटं असलं तर ते बाहेरही उतू जातं। आता या डोशाच्या बॅटरमध्ये मी 1 चमचा मीठ घातलंय। मी हे सर्व पीठ एकाच वेळी वापरणार आहे, त्यामुळे मी आता मीठ घातलं आहे। तुम्हाला पीठ एका वेळी वापरायचं नसेल तर पीठ फर्मेंट झाल्यानंतर पीठ वापरते वेळी जेवढं पीठ आपण वापरणार असू तेवढ्याच पीठात मीठ घालावे व उरलेले पीठ फ्रीज मध्ये ठेवावे। हे पीठ आपल्याला छान ढवळून मिक्स करून ठेवायचं आहे। डोशाच्या पिठावर मी आता एक झाकण ठेवलं आहे आणि हे पीठ मी रात्रभर आंबवण्यासाठी शेगडीच्या बाजूलाच ठेवणार आहे। यावर वजनासाठी खलबत्त्यातला खल ठेवला आहे। सकाळी आता आपण हे पीठ उघडून पाहूया। तुम्ही इथे पाहू शकता की इनो किंवा सोडा असं काहीही न वापरता सुद्धा सिंपल प्रोसेसने आपलं डोशाचं पीठ खूप छान असं फर्मेंट झालं आहे। आता हे डोशाचं बॅटर मी एका छोट्या पातेलीमध्ये काढून घेतलंय। यामध्ये थोडं पाणी घालून छान मिक्स करून घेऊया। बॅटरची कन्सिस्टन्सी इतकी पातळ असावी, यापेक्षा पातळ किंवा जाड असू नये। इथे मी गॅसवर डोशाचा तवा गरम करत ठेवला आहे। अर्धी वाटी पाणी घेतलंय, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून मिक्स करून घेऊया। आता हा तवा तापल्यावर यावरती मिठाचं पाणी शिंपडून कपड्याने पुसून घेऊया आणि यावरती डोशाचं बॅटर ओतून या पद्धतीने हळूहळू गोलाकार फिरवत हे बॅटर पसरवून घेऊ। या डोशावरती कडेने आणि मध्यात थोडे थोडे तेल सोडून घ्यावे। आता आपला डोसा छान तयार झाला आहे। तो कडेकडेने तव्यापासून उचलून घेऊया।
तुम्ही इथे पाहू शकता की डोसा किती कुरकुरीत झाला आहे आणि त्याला सुरेख रंगही आला आहे। आता आपण यावर ही बटाट्याची भाजी घालूया। या भाजीचा व्हिडिओ आपण याआधीच अपलोड केलेला आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।